केरी आजोबाची जात्रा भक्तगणांनी व्हडा उमेदीन मनयली. मधुसूदन कालेलकाराचे देव नाही देव्हाऱ्यात हे केरयेच्या बायलांनी सादर केल्लें दर्जेदार नाटक जात्रेचे आकर्षण जावन रावलें. पेडणे केरीचे आजोबाचे देवस्थान गोंया भायरय फामाद. केरयेच्या आजोबाची जात्रा निकतीच जाली. ह्या निमतान विविध धर्मीक विधी जाले जाचो हजारांनी भाविकांनी लाव घेतलो. पेडणे केरी आजोबाच्या देवळा म्हऱ्यांत उबारिल्ले माचयेर केरी तळवाड्यावयल्या कुलदेवता आजोबा रवळनाथ महिला नाट्य मंडळान मंगळारा देव नाही देव्हाऱ्यात हे नाटक व्हडा ताकदीन सादर केलें. राज्य पुरस्कार जैतिवंत रंगकर्मी नाट्यभूषण रामदास परबान ते दिग्दर्शित केल्लें. प्रभावी दिग्दर्शन आणि बायल कलाकारांच्या दमदार अभिनयाक लागून नाटक व्हडा उंचायेर पावलें. पळयात नाटकांतले कांय वेचीक खीण. आता या वयात मला कोणी दत्तक घेईल? आता काहीतरी बोलू नका. नाही. आपल्या मुलाला दत्तक द्यायचंय ना. कोणत्या मुलाला? नाही म्हणजे आपल्याला माधव मुकुंद म्हणून. काय झालं? आता बागेत काय करत होता? गुलाबाच्या फुलांना अंघोळ घालत होतो. हो, आता मला एकट्याची अंघोळ घाला म्हणजे सुटला. पण सुटल्यावरच अंघोळ घालतात ना. तुम्हाला अगदीच काही कसं नाही हो. अहो, आग लागली आग. तुम्हाला अगदी काही कसं नाही हो. अहो, पोती वाचते मी. प्रत्यक्षात सदृश बोलावे वचन म्हणे खबड लावलं ना बोलायला. आणि हे काय लहान मुलासारखे हात कशाने भरवले? मातीनं. सगळं चुकलंय ते माझंच चुकलं. मगाशी देवघरातला केर मीच काढला. चुलीवरचं दूध ओतू चाललं होतं तेही मीच पाहिलं. झालंच तर हे मीच केलं. पण तुम्ही दूध उतरवलं ना. हो, तू इकडं मजा मार आणि मला तिकडे दूध उतरवायला सांग. त्या कार्यात रामच्या लग्नाची तिथी आम्ही ठरवणार आहोत. पण श्रीमंत, त्या कार्यात आपल्या नात्या गोत्याची माणसं जमणार आहे. गोवा 365 खातीर जवाहर बर्वे आणि शिवानी सांगेलकार.